ए पोरा मला बाईला फोन लावून दे ना रे, बोला वाटायला जरा असं. फोनचा मोठा आवाज करून द्या, नाही ते कानात घालायच्या वाईट दे मग ते. हॅलो बाई, काय करायली? मी बोलायली म्हणलं माय. काही नाही, बसले होते. बरं बरं, पोरगी काय करायली तुझी? रडायली होती लई. काऊन ग माय? दात दुखायली तिचे. हा, चॉकलेटी पिकलेटी खात जावं म्हणजे दात दुखत नाही तर. नाही आहे, खात नाही. मग काऊन दुखायले तर दात? रोज लेकराची दात घाशीत जावं बरंच ना, कसं कसं. हो, घासते घासते. हा, कटा करीत जाऊ नाही माय, लेकराकडे लक्ष द्यावं. आम्ही तर चुलीच्या कोळशानं दात घाशीत जावं, तुम्हाला तरी कोलगेट आहे, बरंच आहे. लेकरांना सुट्ट्या लागल्या का काय? हो, लागल्या ना, 4-5 दिवस झाले. बरं ये ना मग त्या नवऱ्याला घेऊन, आता आपल्या गावाची जत्रा आहे. कवा सुरू व्हायली? 10 तारखेपासून. आताच काय होत नाही, पण हिचे पप्पा जाऊ म्हणले पुन्हा. जत्रेला नाही तू नवरा का? जत्रा झाल्यावर टाकडोगळा करायचं म्हणला काय? हो आजी, हो हो.